नमस्कार, मी प्रवीण धमाले दैनिक गोमंतकच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। या बुलेटिनच्या माध्यमातून आपण या आठवड्यात घडलेल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत। पहिली बातमी आहे अमर नाईक गोळीबार प्रकरणाची। प्रॉपर्टी डीलिंग करण्याचा बहाणा करून त्याला बोलावून भोगमाळू रंगवी इस्टेटमध्ये नवे वाडे वास्को येथील अमर नाईक याच्या डोक्यात गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली। त्यानंतर युद्ध पातळीवर वास्को पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला। 12 तासांच्या आत प्रकरणाचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले। अमर नाईकवर झालेल्या गोळीबार प्रकरणात 2 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आले। दोन्हीही आरोपी व्यावसायिक हत्यारे असल्याची प्राथमिक माहिती गोवा पोलिसांनी दिली। पुढची बातमी आहे गोव्याचे नवनियुक्त राज्यपाल श्रीधरन पिल्लाई यांच्या संदर्भात। काल मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती दिबांकर दत्ता यांनी उपस्थित काबो राजभवनात राज्यपाल पदाची शपथ घेतली। मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती दिबांकर दत्ता यांनी राज्यपालांना शपथ दिली। या शपथविधी सोहळ्यासाठी गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, विरोधी पक्षनेते दिगंबर कामत, केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांच्यासह विविध खात्याचे मंत्री उपस्थित होते। या शपथविधी सोहळ्यादरम्यान माध्यम प्रतिनिधींना अतिशय वाईट वागणूक देण्यात आल्याचं समोर आलंय। पत्रकारांना अपशब्दाने बोलून कॉलर पकडून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि या ठिकाणी पोलिसांची दादागिरी या माध्यमातून दिसून येत आहे। पुढची बातमी आहे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची। गोव्यात कोरोनाचा धोका जरी कमी होत असला तरी डेंग्यूचा आजार मात्र डोकं वर काढतोय। साथ रोग प्रसारण नियंत्रण मोहिमेच्या प्रमुख डॉक्टर कल्पना महात्मे यांनी दिलेल्या माहितीनुसार डेंग्यू, मलेरिया आणि चिकनगुनिया हे रोग डासांपासून होतात। मात्र पावसाच्या गढूळ पाण्यात डासांची पैदास होत नाही। मात्र पावसाचे पाणी टायर, भांडी, बाटल्या यात साचले तर त्यात डासांची पैदास होते। त्यामुळे नागरिकांनी घराच्या परिसरात पाणी साचवू नये। आपल्या विभागाचे पावसाळ्यापूर्वी स्वच्छता करून घ्यावी। आता पाऊस संपल्यानंतर पुन्हा हे राबवले जाईल। सध्या जागोजागी औषध फवारणी सुरू असल्याचे डॉक्टर महात्मे यांनी सांगितले। मागच्या 6 महिन्यात गोव्यात डेंग्यूचे 164 रुग्ण तर 40 रुग्ण मलेरियाचे आढळून आले आहेत। पुढची बातमी आपण पाहूयात गोव्यातील राजकारणाबद्दलची। गोव्यातील राजकारण मागच्या आठवड्यामध्ये ढवळून निघालं होतं। त्याचं कारण होतं अरविंद केजरीवाल। आपची सत्ता आल्यास गोवेकरांना मोफत वीज देऊ। गोव्यात आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गोव्यात आपली राजकीय पकड निर्माण करण्यासाठी आम आदमी पक्षाने चांगलीच कंबर कसली। आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल या आठवड्यात गोवा दौऱ्यावर होते। गोव्यात आम आदमी पार्टीची सत्ता आल्यास गोवेकरांना मोफत आणि 24 तास वीज देण्याची गॅरंटी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पणजीत दिली आहे। गोवेकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, कदंब बसचे प्रवासी तिकीट आजपासून गोवेकरांना डिजिटल स्वरूपात घेता येणार आहे। कदंब बसमधून प्रवास करताना आता सुट्टे पैसे बाळगण्याची चिंता करण्याची गरज नाहीये। कदंबचे तिकीट आजपासून डिजिटल होत आहे। पेटीएम या पेमेंट ॲप सोबत कदंबने सामंजस्य करार केलाय। या ॲपच्या माध्यमातून प्रवासी आता तिकिटाची रक्कम अदा करू शकणार आहेत। कदंबचे सरव्यवस्थापक संजय घाटे यांनी सांगितले की पणजीच्या बस स्थानकावर कदंब वाहतूक मंडळाचे अध्यक्ष कार्लोस अल्मादो या नव्या प्रणालीची सुरुवात करणार आहेत। शेवटची बातमी आहे जोरदार पावसामुळे राज्यातील रस्ते पाण्याखाली गेले। एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा घडू लागली की नेमेची येतो पावसाळा असा वाक्यप्रचार वापरला जातो। जोरदार पाऊस आला की पणजीत पाणी तुंबण्याचा प्रकार गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे। अर्धा तास पाऊस पडला की रस्ते पाण्याखाली जातात आणि वाहन चालकांना त्यातून मार्गक्रमण करावे लागते। राज्यात गेले काही दिवस सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे बहुतांश भागात पाणी साठून रस्ते पाण्याखाली गेले। त्यामुळे या पुढच्या काळात गोव्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे। अशा बातम्यांचा आढावा घेण्यासाठी दैनिक गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मला तुम्ही भेट द्या। धन्यवाद।